नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत व्हेजिटेबल पलाव करच पळोव्या. आमक जाय 1 गाजर, 5-6 बीन्स, अर्ध वाटी वटाणे, 2 गोड कांदे, 1 टोमॅटो, 1 वाटी कोथिंबीर पालो, 1 होड लसणी कांदो, थोडेशे आले, 4-5 हिरवी मिरसांग, 4-5 लवंग, 2 दालचिनी तुकडे, 1 दालचिनी पान, 1 चमचा तूप, 1 चमचा तेल, रुचीक मीठ, 3 कप तांदूळ, अर्ध वाटी सोय, फडणे पाना, 2 पलावा पाना. हे पलावा पान ऑप्शनल असा. ह्या झाडाच्या पानाक पलावा पान म्हणतात. खंयच्या साधा शीताक हे पाने घाल्यार बासमती तांदळाच परमळ येता. पलावाचो पयली मसाला वाटून घेवका. ताचे खातीर मिक्सरात सोय घालका, आली घालका, लसूण, 1 चमचा कांदो, कोथिंबीर पालो, मिरसांग, मीठ आणि थोडे उदक घालून गंध मसाला वाटून घेवका. मसालो गंध जाल की वयल्यान दालचिनी आणि लवंग घालून परत जराशी मसाला वाटून घेवका. पलावा मसालो रेडी असा. हो सोना मसुरी तांदूळ. तांदळाचे 2 मापान उदक घेवका. 3 कप तांदळाक 6 कप उदक घेवका. पलावाक फण्ण घालून घेव्या. ताचे खातीर कुकरात थोडेशे तेल हुनकन घेवका. सगळ्यात पहिली कापून दवरिलो कांदे घालका. कांदो जराशी गुलाबी जातपर्यंत भाजून घेवका. त्यानंतर तातूंत फडणे पालो आणि दालचिनी पान घालका आणि ते बी सुमार 1 मिनिट जराशी भाजून घेवका. वाटून दवरील मसाला घालका आणि तो बी हरव वास वतपर्यंत भाजून घेवका. ह्या मसाल्यात पुदिना घाला बी जाता. आले आणि लसणीचो हरव वास गेल की तातूंत गाजर, टोमॅटो, बीन्स आणि वटाणे घालका. सगळे जराशी तेलात भाजून घेवका. हातूंत धुईल तांदूळ घालका आणि तांदूळ बी सुमार 1 मिनिट भाजून घेवका. तांदूळ नाजूक हातान भाजका. जोरात भाजल्यार तो मोडता. वयल्यान मापून दवरील उदक घालका. पलावा पान घालका. तूप घालका. चटणीक मीठ घाली उरता आणि मीठ जाय की म्हण एक पटी चेक करून घेवका. सगळी बऱ्याकन एक पटी मिक्स करका. कुकराची धाकणी धापका. कुकराक सीटी घालच्या ना. गॅसा फ्लेम हाय दवरनच कुकराक वाफ येतपर्यंत वेट करका. वयल्यान वाफ येवच्या लागली की सीटी घालका. 1 सीटी आयल तशी गॅस बंद करका. कुकरा भितर प्रेशर कमी जाल की धाकणे ओपन कर. टेक्निकान कुकरात बी एकदम कमी टायमात फडफडी पलाव रेडी करचा जाता. तुम्ही बी हो पलाव घरात ट्राय करा. कशें लागले म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.